हॅलो, गुड मॉर्निंग एवरीवन. लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये इंटरनेट प्रोटोकॉल्स वगैरे आपण पाहिले होते. या लेक्चरला आपण शिकणार आहोत टाईप्स ऑफ कॉम्प्युटर नेटवर्क्स. कॉम्प्युटर नेटवर्कचे कोणकोणते टाईप्स येतात, सो त्यांनी आधी काय म्हटलंय बघूयात. आपल्या टेक्स्टबुकमध्ये देर आर सेव्हरल डिफरंट टाईप्स ऑफ कॉम्प्युटर नेटवर्क्स. कॉम्प्युटर नेटवर्क कॅन बी कॅरेक्टरिस्टिक्स बाय देअर साईज ॲज वेल ॲज देअर पर्पजेस. काय म्हटलंय की कम्प्युटर नेटवर्क जे आहे ते त्याच्या साईज वरती आणि त्याच्या कम्प्युटर पर्पजनुसार कॅरेक्टराइज केले जातात. म्हणजे तुम्ही कोणत्या पर्पज साठी त्याचा युज करणार आहात आणि त्याचा एरिया केवढा आहे, त्याची साईज केवढी आहे. सो द साईज ऑफ नेटवर्क कॅन बी एक्सप्रेस बाय द जिओग्राफिकल एरिया बाय द ऑक्युपाय अँड द नंबर ऑफ कम्प्युटर्स दॅट आर पार्ट ऑफ द नेटवर्क. द साईज ऑफ नेटवर्क कॅन बी एक्सप्रेस इज त्या एखाद्या पर्टिक्युलर नेटवर्कची साईज कशावरून एक्सप्रेस करतात, तर त्याचा जिओग्राफिकल एरिया दे ऑक्युपाय, त्यांनी किती जिओग्राफिकल एरिया ऑक्युपाय करून घेतलाय, अँड द नंबर ऑफ कम्प्युटर्स दॅट आर पार्ट ऑफ द नेटवर्क. आणि त्या नेटवर्क किती कम्प्युटर्स आहेत की जे त्या नेटवर्कचे पार्ट आहेत, त्याच्यावरती त्याची साईज डिपेंड राहते किंवा त्याची साईज जी आहे त्या पद्धतीने एक्सप्रेस केली जाते. देन नेटवर्क कॅन ओव्हर एनिथिंग कव्हर एनिथिंग फ्रॉम अ हँडफुल ऑफ डिव्हायसेस विदिन अ सिंगल रूम टू मिलियन्स ऑफ डिव्हायसेस स्प्रेड अक्रॉस द एंटायर ग्लोब. हे नेटवर्क जे आहे ते एका रूम पासून ते अगदी जगात म्हणजे ग्लोबल लेवल पर्यंत कोणत्याही नेटवर्कशी कनेक्टेड असू शकतं. म्हणजे काय की हे जे नेटवर्क आहे किंवा ते एका रूम पुरतं मर्यादित सुद्धा असू शकतं किंवा वर्ल्ड वाईड सुद्धा असू शकतं. सो असे म्हणजे फ्रॉम सिंगल रूम टू वर्ल्ड वाईड, सो एवढं त्याचा कव्हर करू शकतो. फक्त मग त्याच्या साईज नुसार त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स चेंज होतात आणि त्याचे टाईप्स चेंज होतात. सो आधी आपण बघूयात सम ऑफ द डिफरंट नेटवर्क बेस्ड ऑन साईज. वेगवेगळे नेटवर्क जे साईज वरती बेस आहेत, त्याच्यामधला फर्स्ट येतो पर्सनल एरिया नेटवर्क और पॅन. काय म्हटलं जातं, पर्सनल एरिया नेटवर्क और पॅन. सो व्हॉट इज मीन बाय पर्सनल एरिया नेटवर्क. आता याच्या नावातच लिहिलेलं आहे पर्सनल. आपण बघूयात आपण पुढे काय आहे ते. इज अ कम्प्युटर नेटवर्क ऑर्गनाइज अराउंड अ इंडिव्हिज्युअल पर्सन विदिन अ सिंगल बिल्डिंग. काय म्हटलंय, इट इज अ कम्प्युटर नेटवर्क ऑर्गनाइज अराउंड अ इंडिव्हिज्युअल पर्सन. एखादा इंडिव्हिज्युअल पर्सन त्याला ऑर्गनाइज करतो विदिन अ सिंगल बिल्डिंग, एका सिंगल बिल्डिंग मध्ये ते ऑर्गनाइज करू शकतात. दिस कुड बी इनसाइड अ स्मॉल ऑफिस ऑर रेसिडन्स. हे कुठे असतात, तर हे एखाद्या छोट्या छोट्या ऑफिसेस मध्ये किंवा तुमच्या घरी असू शकतात या टाईपचे नेटवर्क. टिपिकल पॅन वुड इन्क्लूड वन ऑर मोर कम्प्युटर्स. काय म्हटलंय की टिपिकल पॅन मध्ये काय होतं, एक किंवा दोन कम्प्युटर जे आहेत ते इन्क्लूड असतात, किंवा टेलिफोन्स असतील, पेरिफेरल असेल, पेरिफेरल डिव्हायसेस, व्हिडिओ गेम्स, कन्सोल्स अँड अदर पर्सनल एंटरटेनमेंट डिव्हायसेस. आता हे डिव्हायसेस एक्झॅक्ट कोणकोणते तर आपण पुढे बघूयात, आहेत मी दाखवतो तुम्हाला ते. की एखाद्या कम्प्युटरला एक पेक्षा त्याच्यापेक्षा जास्त कम्प्युटर किंवा हे पेरिफेरल डिव्हायसेस ते कोणते आहेत आपण नंतर बघूयात, दाखवतो मी तुम्हाला. त्याच्यानंतर इफ मल्टिपल इंडिव्हिज्युअल्स युज द सेम नेटवर्क विदिन अ रेसिडन्स. काय म्हटलंय, इफ मल्टिपल इंडिव्हिज्युअल्स युज द सेम नेटवर्क विदिन अ रेसिडन्स. एका रेसिडन्स मध्ये मल्टिपल पीपल जे आहेत की ते सिंगल नेटवर्क, ते एकच नेटवर्क युज करतात, द नेटवर्क इज समटाइम्स रिफर्ड ऍज अ होम एरिया नेटवर्क. मग त्याला त्यावेळेस काय म्हटलं जातं, तर होम एरिया नेटवर्क और एच एन. म्हणजे पॅन म्हणजे तुमचं होम एरिया नेटवर्क होऊ शकतो. मग होम एरिया नेटवर्क कधी होतं, ज्यावेळेला तुम्ही रेसिडन्स मध्ये एकाच रेसिडन्स मध्ये ते वापरता. देन इन अ व्हेरी टिपिकल सेटअप A residence will have a single wired internet connection connected to a modem. This modem then provide both wired and wireless connection for multiple devices. In a very typical setup, a residence will have a single wired internet. A single wired internet is that which your modem la connect kela tha, and modem through wire ne kiwa wireless tumi ti tumcha vegvegya devices la gheu shakta. सो हेच तुमचं वायफाय जे आपण घरी युज करतो.
ब्रॉडबँड, घरी ब्रॉडबँड लावलात, मॉडेम लावतात, मॉडेमला तुम्ही आलेलं कनेक्शन लावताय, तिथून तुम्ही वायफाय थ्रू म्हणजे वायरलेस कनेक्शन किंवा तुम्ही लॅन थ्रू तुमच्या वेगवेगळ्या कम्प्युटर्सना एका लॅपटॉपला पीसीला तुम्ही कनेक्ट करू शकता. सो यालाच तुम्ही आपण पॅन म्हणून म्हणतो. द नेटवर्क इज टिपिकली मॅनेज फ्रॉम सिंगल कम्प्युटर बट कॅन बी ऍक्सेस फ्रॉम एनी डिव्हायसेस. आता हे जे आहे कम्प्युटर हे सिंगल कम्प्युटर वरून मॅनेज केलं जातं, पण त्याचा ऍक्सेस मल्टिपल कम्प्युटर्स घेऊ शकतात, ऍक्सेस बाय फ्रॉम एनी डिव्हायसेस, कोणत्याही डिव्हायसेस त्याचा ऍक्सेस घेऊ शकतो. जसं तुमच्या लॅपटॉप वरून तुम्ही त्याचा ऍक्सेस मॅनेज करताय त्याला, पण ते कनेक्ट तुम्ही मोबाईल फोन थ्रू करू शकताय, तुम्ही तुमच्या स्मार्ट टीव्ही थ्रू करू शकताय. सो त्याच सो डिव्हाइस कनेक्ट जे आहे, ऍक्सेस जो आहे तो तुम्ही कोणत्याही डिव्हाइसला देऊ शकता, पण मॅनेज एकाच डिव्हाइस वरून केलं जातं सिंगल कम्प्युटर. दिस टाईप ऑफ नेटवर्क प्रोव्हाइड्स ग्रेट फ्लेक्झिबिलिटी. फॉर एक्झाम्पल, इट अलाउस यू टू सेंड डॉक्युमेंट्स टू द प्रिंटर इन द ऑफिस अपस्टेअर व्हाइल यू आर सिटिंग ऑन द कोच विथ युअर लॅपटॉप. सेंड यू डॉक्युमेंट्स टू द प्रिंटर इन द ऑफिस अपस्टेअर, म्हणजे सपोज तुमच्या पीसी मध्ये, आता या डिव्हाइसेस थ्रू काय होतं, सपोज मी बीएमएस डिपार्टमेंटला बसलेलो आहे आणि प्रिंटर आहे आपला, जो प्रिंटर आहे तो ऑफिसमध्ये आहे, ऑफिसच्या सर्व्हरशी जोडलेला आहे. आता जर मी बीएमएस डिपार्टमेंट मधून एखादी प्रिंट दिली तर ती प्रिंट डायरेक्टली त्या ऑफिसच्या प्रिंटरला जाते. सो या टाईपची जी कनेक्शन आहे ते याच्यामध्ये येतं. देन अपलोड द फोटो फ्रॉम युअर सेलफोन टू युअर डेस्कटॉप कॉम्प्युटर. अपलोड द फोटो फ्रॉम युअर सेलफोन टू युअर डेस्कटॉप कॉम्प्युटर, तुमच्या सेलफोन वरून अपलोड केलेला फोटो तुमच्या डेस्कटॉप कॉम्प्युटर वरती दिसतो. सो हा सुद्धा झाला तुमचा पॅन नेटवर्क. अँड वॉच मूवीज फ्रॉम अँड ऑनलाईन स्ट्रीमिंग सर्व्हिसेस टू युअर टीव्ही. आणि तुम्ही टीव्ही, जसं मी पाहिलं की तुम्हाला म्हटलं लॅनचा किंवा वॅनचं कनेक्शन, सॉरी वायफायचं कनेक्शन घेऊन तुम्ही स्मार्ट टीव्हीवर तुमच्या टीव्हीज बघणं किंवा वेबसिरीज बघणं हा सुद्धा तुमच्या पॅनचा एक काय म्हणतो, पॅनचाच एक टाईप आहे. देन आता पॅन मध्ये बघा, इथे दाखवलं हा सिंगल कम्प्युटर आहे, डायग्राम बघा, ही सिंगल कम्प्युटर आहे. हा सिंगल कम्प्युटर लॅपटॉपशी कनेक्टेड आहे, म्हणजे हा लॅपटॉप असेल कम्प्युटर असेल लॅपटॉपशी कनेक्टेड आहे. ओके, म्हणजेच काय की ह्याला वायफाय नेटवर्क तुम्ही याला दिले पण इथून तुम्ही सगळेजण यूज करू शकता. देन स्मार्टफोन तुम्ही याला कनेक्ट करू शकता, लॅपटॉप याला कनेक्ट करू शकता, हेडफोन्स कनेक्ट होतात. पीडीए म्हणजे तुमचा जे गेमिंगसाठी वगैरे यूज करताय ते, प्रिंटर यूज करू शकताय, माऊस याला कनेक्ट करू शकताय. सो हे जे वेगवेगळे कनेक्शन आहेत ह्याला पेरिफेरल डिव्हायसेस म्हणतात. आणि हे जे आहेत याला, ह्या अशा पद्धतीच्या नेटवर्कला पॅन मारतात. जसं लक्षात आलं पॅन सारस कुठे यूज केलं जातं म्हटलं मी, स्मॉल ऑफिसेस और इन रेसिडन्स. सो त्याच्यामुळे त्याला एच ए एन पण म्हटलं जातं, होम एरिया नेटवर्क. देन येतं लोकल एरिया नेटवर्क और लॅन. त्याच्यानंतर येतं काय, लोकल एरिया नेटवर्क किंवा लॅन लार्जर दॅन पॅन. लॅन जे आहे ते थोडं पॅन पेक्षा थोडं साईज मध्ये थोडं मोठं असतं. कन्सिस्ट ऑफ कम्प्युटर नेटवर्क ऍट अ सिंगल साईट, टिपिकल अँड इंडिव्हिज्युअल ऑफिस बिल्डिंग. आता हे काय म्हटलेलं, नेटवर्क ऍट अ सिंगल साईट, एका साईड वरती तुम्ही नेटवर्क करू शकता. म्हणजे सपोज आपण आयसीएस कॉलेजमध्ये केलं तर ते आयसीएस कॉलेजमध्ये, लॅनचं जे नेटवर्क आहे ते आयसीएस कॉलेजमध्येच करू शकतो, त्याच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाही. आला लक्षात. देन काय म्हटलं जाईल, टिपिकल इंडिव्हिज्युअल ऑफिस बिल्डिंग, एकाच इंडिव्हिज्युअलच्या एका ऑफिस बिल्डिंगलाच त्याचं कनेक्शन तुम्ही ठेवू शकता. व्हेरी युजफुल फॉर शेअरिंग रिसोर्सेस सच एज डाटा स्टोरेज अँड प्रिंटर्स. इथे सुद्धा तुम्ही काय होतं, युजफुल फॉर शेअरिंग रिसोर्सेस, म्हणजे इथे काय असं होतं की लॅन थ्रू तुम्ही असे कनेक्टेड असता की सपोज भोसले सर त्यांच्या केबिनला बसलेले, त्यांना जर एखादी फाईल समाधान सरांना पाठवायची आहे तर त्यांना समाधान सरांना तिथे न बोलवतं ते डायरेक्टली त्यांच्या पीसी वरून समाधान सरांच्या पीसीला ते शेअर करू शकतात. त्याच्यामुळे काय होतं की त्यांना जाऊन फिजिकली भेटायची गरज लागत नाही. किंवा आय टी लॅबला बसलेले पुजारी सर सुद्धा तिथून एखादी फाईल जर त्यांनी शेअर केली तर ती समाधान सरांना मिळू शकते. सो अशा पद्धतीने लॅन एकमेकाला कनेक्टेड असतात आणि लॅन थ्रू तुम्ही काय म्हटलंय, स्टोरेज, डाटा स्टोरेज अँड प्रिंटर्स जे आहेत ते कनेक्ट करू शकते. देन लॅन्स कॅन बी बिल्ड विथ रिलेटिव्हली इनएक्सपेन्सिव्ह हार्डवेअर सच एज हब्स, नेटवर्क अडॅप्टर अँड एथरनेट केबल. काय म्हटलंय, लॅन्स कॅन बी बिल्ड विथ रिलेटिव्हली इनएक्सपेन्सिव्ह हार्डवेअर. लॅन ही जास्त एक्सपेन्सिव्ह हार्डवेअरने कनेक्ट केलं जात नाही. जसं की आता तुमच्या इथे मॉडेम आलेलं आहे आपलं कॉलेजला,
सो सॉरी कॉलेजला एखादं नेटवर्क आलं, जसं हॅथवेचं घेतलं, दीपचं घेतलंय, तर ते कनेक्टेड कशाला आहे, ते कनेक्टेड आहे सर्व्हरला. सर्व्हर थ्रू जे लॅन केबल काढलेले असतात, तुम्हाला माहिती आहे आपल्या क्लासमध्ये पण तुमच्या एक केबल बसवलेली आहे बघा, लॅन केबल, त्याला पुढे एक प्लग असतो, त्या प्लगला म्हटलं जातं RJ45, लक्षात घ्या त्याला RJ45. आता त्याला जर तुम्हाला तो जर लॅन जर बनवायची असेल तर लॅनसाठी कोडिंग शिकावी लागते, कारण लॅनची एक कोडिंग असते. सो त्या कोडिंगनुसार लॅनला पुढे ते RJ45 आहे, ते क्रिम्पर एक असतो, मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवून देते, मुळात तो तुमचा पार्ट नाही आहे, पण तरीही लॅनला एक क्रिम्पर असतो, त्या क्रिम्पर मधून तुम्ही तो RJ45 प्रेस केलात की त्या ह्याला लॅनला तो एकदम फीड बसतो आणि मग तो निघू शकत नाही. मग तुम्हाला तो ज्याला काढायचा म्हटलं तर तुम्हाला ती लाईन कट करूनच काढावी लागते. आणि हा RJ45 तुमच्या लॅपटॉपला किंवा PCला कनेक्ट करू शकताय तुम्ही, किंवा तुम्हाला हवी तितकी वायर्स तुम्ही यूज करू शकता. त्या वायर्सने काय होतं की तुम्ही सर्व्हरला जितके पण लॅन केबल आणून कनेक्ट कराल तितके क्लायंट्स, त्याला म्हणतो ह्याच्या कम्प्युटर लँग्वेजमध्ये, तेवढे क्लायंट्स कस्टमर सर्व्हरला कनेक्ट होतात. म्हणजे जर ऑफिसमध्ये बसल्यासारांच्या इथे सर्व्हर आहे, तर सर्व्हर थ्रू स्टाफ रूम मधले सगळे PC, त्याच्यानंतर ऑफिसमधले सगळे PC, कम्प्युटर लॅब मधले सगळे PC, तुमच्या क्लासरूम मधले सगळे PC, हे सगळे लॅन थ्रू ते सर्व्हर पर्यंत जोडलेले आहेत. त्याच्यामुळे जर मला आपल्या क्लासमधून एखादी फाईल जर कोणा या सर्व्हरला जितकी लोक जोडलेली आहेत तितक्या कोणाशीही जर शेअर करायची झाली तरी मी ते करू शकतो. ओके, बिल्ड रिलेटेड टू एक्सपेन्सिव्ह हार्डवेअर सच एज हब्स, मग त्याला हब्स येतात, त्या हब्सलाच तुम्ही ती लॅन केबल लावताय, नेटवर्क अडॅप्टर असतं अँड इथरनेट केबल, जे मी सांगितलं तुम्हाला जे की लॅन केबल. कॅन अकोमोडेट 1000 of computers, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 1000 of computers जोडू शकता, पण एकाच बिल्डिंग मधले कनेक्टेड ठेवू शकता. आता तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेजला वगैरे गेलात तर तिथे 1000 of computers असतात तिथे अवेलेबल, म्हणजे सगळे कम्प्युटर अशाच पद्धतीने लॅन थ्रू एकमेकांना जोडलेले असतात. ओके, देन मोस्टली कनेक्टेड बाय वायर्स फॉर इन्क्रीज स्पीड अँड सिक्युरिटी, बट वायरलेस कनेक्शन कॅन ऑल्सो बी पार्ट ऑफ लॅन. हाय स्पीड अँड रिलेटिव्हली लो कॉस्ट आर द डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॅन. आता लॅन जे आहे ते ज्या पद्धतीने वायर कनेक्शन आहे त्या पद्धतीने वायरलेस कनेक्शन सुद्धा असू शकतं. त्याच्यामध्ये इन्क्रीज स्पीड ऑफ, आता हे वायरने का कनेक्ट केलं जातं, कारण स्पीड वाढावं आणि सिक्युरिटी असावी त्याला, त्यासाठी हे इन्क्रीज स्पीड्स अँड सिक्युरिटी. अदरवाईज आता तुम्हाला माहिती आहे की बरेचसे कम्प्युटर्स किंवा बरेचसे लॅपटॉप्स जे आहेत किंवा बरेचसे प्रिंटर जे आहेत ते तुम्ही वायफायने सुद्धा कनेक्ट करू शकता. सो तुम्ही वायफाय थ्रू जर प्रिंट दिली तरी ती जाते, त्यालाच आपण म्हटलं जातं वायरलेस कनेक्शन. लॅन आर टिपिकली यूज फॉर सिंगल साइट्स वेअर पीपल नीड टू शेअर रिसोर्स अमंग देमसेल्स बट नॉट विथ द रेस्ट ऑफ आउटसाइड वर्ल्ड. थिंक ऑफ एन ऑफिस बिल्डिंग वेअर एव्हरीबडी शुड बी एबल टू एक्सेस फाइल्स ऑन अ सेंट्रल सर्व्हर ऑर बी एबल टू प्रिंट डॉक्युमेंट्स टू वन ऑर मोर सेंट्रल प्रिंटर्स. म्हणजे काय म्हटलं की इथे की तुम्ही लॅन थ्रू एखादी फाईल शेअर करू शकताय किंवा एखादा डॉक्युमेंट स्टोअर करू शकता, एखादा प्रिंट देऊ शकता, पण सिंगल बिल्डिंग पुरता, आउटसाइड ऑफ द एरिया अलाउड नाही आहे. ओके, सो लॅन मध्ये आउटसाइडला तुम्हाला कोणाला लॅन देता येत नाहीये किंवा कनेक्ट होता येत नाही लॅन मधून. दुसरी गोष्ट, लॅन मध्ये एक सेंट्रल कम्प्युटर असतो किंवा सेंट्रल प्रिंटर असतो की ज्याच्या थ्रू तुम्ही एखादी गोष्ट एखादी डॉक्युमेंट शेअर करू शकताय किंवा एखादा डाटा स्टोअर करू शकताय, अदरवाइज प्रिंट देऊ शकताय. देन इफ अ लोकल एरिया नेटवर्क ऑन लॅन इज एंटरली वायरलेस, इट इज रिफर्ड टू अ वायरलेस लोकल एरिया नेटवर्क ऑर VLAN. आता ज्या ठिकाणी वायरलेस एरिया लॅन वापरलं जातं त्याला म्हटलं जातं VLAN, वायरलेस लोकल एरिया नेटवर्क. इथे तुम्हाला डायग्राम दिसते बघा लॅनची. आता हे मोडेम आहेत, मेल सर्व्हर फाईल ट्रान्सफर, हा प्रिंटर आहे. सो तुमचे हे सगळे कम्प्युटर जे आहेत बघा दिसत आहेत, हे इथे कनेक्टेड आहेत. सो तुम्ही इथून ह्या 5 पैकी कोणत्याही PC वरून प्रिंट दिला तर तुम्ही इथे प्रिंटरला जाऊ शकताय, आलं लक्षात. सो अशा पद्धतीने लॅन काम करतं. लॅन थ्रू बघा हे क्लायंट आहेत, हे सगळे एकमेकांना कनेक्टेड आहेत. त्याच्यानंतर येतं मॅन. पहिलं काय झालं पॅन, पॅनचं काय होतं पर्सनल एरिया नेटवर्क. देन झालं लॅन लोकल एरिया नेटवर्क, आणि थर्ड आहे मॅन
मेट्रोपोलिटियन एरिया नेटवर्क. चलो ह्याचे फुल फॉर्म लक्षात ठेवा सगळ्यांचे, कारण हे तुम्हाला ऑब्जेक्टिव्हली येऊ शकतं. मेट्रोपोलिटियन एरिया नेटवर्क. सो लार्जर दॅन लहान, आता ज्या ज्या पद्धतीने मी पुढे पुढे सांगेन, हा प्रत्येक एकमेकांपेक्षा मोठे मोठे, कारण आपण जे आहे हे डिसेंडिंग ऑर्डरने आपण चालू केलेले आहे. पहिला आपण सगळ्यात छोटा पहिला पॅन, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा नेटवर्क पाहिला लँड, आता आपण त्याच्यापेक्षा थोडासा मोठा बघतोय मॅन, मेट्रोपोलिटियन एरिया नेटवर्क. आता हे सांगण्याआधी मी तुम्हाला सांगतो मेट्रोपोलिटियन एरिया नेटवर्क म्हणजे काय. तर आयसीएस कॉलेज आहे आपलं, आयसीएस कॉलेजच्या टोटल शाखा किती आहेत, किंवा सहजीवन संस्था आहे, सहजीवनच्या शाखा किती आहेत, आयसीएस कॉलेज आहे, त्याच्यानंतर एमबीए कॉलेज आहे, आयटीआय आहे आणि सहजीवन आहे. ओके, सो या चार आहेत असं समजून चाललं की चार कॉलेजेस आहेत. आता मी एक कनेक्शन घेतलं किंवा एक मी नेटवर्क तयार केलंय, ते नेटवर्क आहे ते फक्त सहजीवन पुरतं मर्यादित आहे. म्हणजे त्याचं मेन कनेक्शन जर आयसीएसला असेल, आयसीएसए त्याचं सेंट्रल ऑफिस असेल, तर एमबीए कॉलेज, आयटीआय आणि सहजीवन हे त्याच्याच नेटवर्क थ्रू कनेक्टेड आहेत. मग ते जरी आउटसाईडला असले तरी ते कनेक्टेड त्याच्या थ्रू आहे. त्याच्या व्यतिरिक्त सहजीवन संस्थेच्या बाहेरचे लोक त्याला कनेक्ट होता येत नाही, ते करत नाही. सो त्याला म्हटलं आता मॅन, मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क. लँड मध्ये काय होतं की तुम्ही एका बिल्डिंगच्या बाहेर जाऊ शकत नव्हतं, मला लक्षात. पण मॅनला तसं नाही, मॅनला तुम्ही तुमचे सब ऑफिसेस जे आहेत, सब सेक्शन जे आहेत त्यांना कनेक्ट करू शकताय. सो कन्सिस्ट ऑफ कम्प्युटर नेटवर्क अक्रॉस एंटायर सिटी, कॉलेज कॅम्पस ऑर स्मॉल रिजन. हा कुठेतरी एका पूर्ण सिटीमध्ये यूज करू शकताय, कॉलेज कॅम्पसमध्ये यूज करू शकता ऑर स्मॉल रिजन. कॉलेज कॅम्पसमध्ये पण जर वेगवेगळ्या बिल्डिंग्स वगैरे असतील तर त्या ठिकाणी हे तुम्ही वापरू शकताय. देन डिपेंडिंग ऑन द कॉन्फिगरेशन, दिस टाईप ऑफ नेटवर्क कॅन कव्हर अँड एरिया फ्रॉम सेव्हरल माइल्स टू टेन्स ऑफ माइल्स. एरिया फ्रॉम सेव्हरल माइल्स टू टेन्स ऑफ माइल्स म्हणजे 10 माईल पर्यंत तुम्ही तो एरियामध्ये, तेवढ्या एरियात तुम्ही त्याला कनेक्ट करू शकता. इज ऑफन यूज टू कनेक्ट सेव्हरल लँड्स टुगेदर टू फॉर्म अ बिगर नेटवर्क. वेन दिस टाईप ऑफ नेटवर्क इज स्पेसिफिकली डिझाईन, when this type of network is specially designed for a college campus, it is sometimes referred to a campus area network or CAN. So asha prakarche je networks ahet te khas karun kute banavle jatat, mhanje use kele jatat ta college campus madhe, kiwa tyacha sathi te khas karun banavle jatat asa manayla kay harkat nahi. Par aapla college equals, so college campus je astat mothmothya colleges che, ते त्याचं काय आहे की ते फार मोठे असतात. आपलं कॉलेज त्या मनाने फार छोटं आहे, पण तुम्ही मोठमोठे इंजिनिअरिंग कॉलेज जसं की आपल्याला कोकणातलंच म्हणायचं झालं तर गुप्ते जुगळेकर, त्याच्यानंतर राजेंद्र माने इंजिनिअरिंग कॉलेज, या ठिकाणी तुम्ही गेलात तर तिथे खूप साऱ्या बिल्डिंग्स आहेत. म्हणजे जवळजवळ 7-8 बिल्डिंग आहेत एकाच ठिकाणी. सो त्या ठिकाणी लँड तुमचं चालवता येत नाही, मग त्या ठिकाणी मॅनचा यूज केला जातो. सो या मॅनला हा मी म्हटल्याप्रमाणे खास करून कॉलेज कॅम्पससाठी बनवलेले नेटवर्क आहे, त्याच्यामुळे त्याला तुम्ही CAN सुद्धा म्हणू शकता. कॅन, कॅनचं फुल फॉर्म काय होतं, कॅम्पस एरिया नेटवर्क. ओके, सो त्याला कॅन म्हटलं होतं, कॅम्पस एरिया नेटवर्क. आता याच्यामध्ये तुम्ही या डायग्राम मध्ये सुद्धा बघू शकताय, हे आहे तुमचं सेंट्रल ऑफिस, ब्रँच ऑफिस, वेअर हाऊस आणि फॅक्टरी. ह्या एका सेंट्रल ऑफिस थ्रू तुम्ही ह्या सगळेजण जोडलेले आहेत. इथे सुद्धा सेंट्रल ऑफिस, ब्रँच ऑफिस, फॅक्टरी, त्याच्यानंतर ब्रँच ऑफिस. सो अशा पद्धतीने तुम्ही लँड मॅन थ्रू एकमेकांना जोडलेले असू शकता. ओके, देन त्याच्यानंतर येतं वाईड एरिया नेटवर्क ऑर वॅन. त्याच्यानंतर काय येतं, वाईड एरिया नेटवर्क ऑर वॅन, त्याला वॅन म्हटलं जातं. सो इज अ नेटवर्क दॅट कवर्स ब्रॉड एरिया इन टेलिकम्युनिकेशन नेटवर्क दॅट लिंक्स अक्रॉस मेट्रोपोलियन रिजनल मेन्शन ऑर इंटरनॅशनल बाउंड्रीज. सो वॅन थ्रू तुम्ही काय म्हटलं की टेलिफोन एरिया थ्रू तुम्ही वॅन थ्रू थोडक्यात त्याला वाईड एरिया नेटवर्क म्हणजे तुम्ही इंटरनॅशनल बाउंड्रीजच्या बाहेर सुद्धा एकमेकांना कनेक्टेड असू शकता. युझिंग लीज टेलिकम्युनिकेशन लाईन्स, बिझनेस अँड गव्हर्नमेंट एंटायटीज यूज वॅन्स टू रिले डाटा अमंग एम्प्लॉई, क्लायंट्स, बायर्स अँड सप्लायर्स फ्रॉम various geographical location. In essence, this mode of telecommunication allows a business to effectively carry out its daily function regardless of location.
कव्हर लार्जर एरिया दॅट इज ऑल ओव्हर द वर्ल्ड. याच्यामध्ये तुम्ही जगभरातला तुमचा कोणताही एरिया जो आहे तो कनेक्ट होऊ शकतो. त्याच्यानंतर काय म्हटलं त्यांनी, लार्ज नेटवर्क ऑफ कनेक्टेड कॉम्प्युटर्स एनिवेअर इन द वर्ल्ड. सो जगामध्ये तुम्ही कोणत्याही कॉम्प्युटरशी त्याच्या व्हॅनने तुम्ही कनेक्टेड राहू शकता. कनेक्टेड विथ द हेल्प व्हेरियस कम्युनिकेशन फॅसिलिटीज सच एज फोन सर्व्हिसेस, सॅटेलाइट ट्रान्समिशन इटीसी. सॅटेलाइट थ्रू किंवा फोन थ्रू तुम्ही कनेक्टेड राहू शकता याच्यामध्ये. देन इंटरेस्ट इज बेस्ट एक्झाम्पल ऑफ, इंटरनेट इज अ बेस्ट एक्झाम्पल ऑफ व्हॅन. जे तुम्ही इंटरनेट युज करता त्याला व्हॅनचं एक बेस्ट एक्झाम्पल म्हणू शकतात. व्हॅन्स तुम्हाला हे बघा, सॅटेलाइट थ्रू तुम्ही जगामधल्या कोणत्याही कॉम्प्युटरशी कधी जोडलेले असू शकता. देन सम ऑफ द डिफरंट नेटवर्क बेस्ड ऑन डिझाईन आर नेटवर्क आर्किटेक्चर. सो नेटवर्क आर्किटेक्चर थ्रू काही डिझाईन्स बनवलेले आहेत. इन द डिझाईन्स ऑफ कम्युनिकेशन नेटवर्क इट इज अ फ्रेमवर्क फॉर द स्पेसिफिकेशन ऑफ अ नेटवर्क फिजिकल कंपोनंट्स and their functional organization and configuration, its optional principles and procedure as well as data formats used in this operation. Types of computer networks. So ata kai computer networks ja ahet te design kelele ahet. So tyacha madla first ahe peer to peer. Peer to peer mhanje kay, tar yacha madhe peer to peer madhe tumhala exact sangaycha zala, tar suppose majhyakade 10 computer ahet, majhyakade 10 pcs ahet, tar he 10 pcs विदाउट एनी सर्व्हर एकमेकांना कनेक्टेड आहेत. म्हणजे जर ऑफिस सपोज आता अमेयकडे एक आहे, कुलूतकडे एक कम्प्युटर आहे, माझ्याकडे एक कम्प्युटर आहे आणि विशालकडे एक कम्प्युटर आहे. सो असे तुमच्याकडे बरेचसे कम्प्युटर्स, चार पाच कम्प्युटर आपल्याकडे झाले, तर मला जर अमेयशी कॉन्टॅक्ट करायचा म्हटलं तर लॅनमध्ये किंवा पॅनमध्ये काय करावं लागतं, तर जो सेंट्रल कम्प्युटर आहे किंवा त्याला आपण सर्व्हर म्हणतो की त्याच्या थ्रू जावं लागतं. पण इथे कसं होतं पीअर टू पीअर मध्ये, पीअर टू पीअरला तुम्हाला कोणालाही मिडलला घ्यायची गरज नाही. तुम्ही माझा कम्प्युटर मी डायरेक्टली अमेच्या कम्प्युटरशी कनेक्ट करू शकतो किंवा माझा कम्प्युटर मी डायरेक्टली खुलूच्या कम्प्युटरशी कनेक्ट करू शकतो, खुलूत डायरेक्ट तिचा कम्प्युटर अमेच्या कम्प्युटरशी कनेक्ट करू शकते. सो इथे कोणत्याही सर्व्हरची गरज लागत नाही. तुम्ही इथे एक्झाम त्याचे हे पाहिल्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हा बघा, ही डायग्राम आहे. डायग्राम मध्ये तुमच्या लक्षात येते की एकमेकाचा कम्प्युटर एकमेकांना विदाउट एनी सर्व्हर कनेक्टेड आहे, पीअर टू पीअर. त्याला म्हटलं तर पीअर टू पीअर आर्किटेक्चर. देन क्लायंट अँड सर्व्हर आर्किटेक्चर. क्लायंट अँड सर्व्हर आर्किटेक्चरला काय होतं की एक सर्व्हर आहे बघा, मिडल सर्व्हर आहे आणि ह्या सर्व थ्रू सगळे एकमेकांना कनेक्टेड आहेत. जर मला या पीसीला काही शेअर करायचं तर मी सर्व्हर थ्रू जाणार. जर या पीसीला मला काही शेअर करायचं तर मी सर्व्हर थ्रू जाणार. मला कोणत्याही बीसीसी जर काही शेअर करायचं तर मला मिडलला कोणाला घ्यावं लागतं, सर्व्हरला. विदाऊट सर्व्हर मी कोणाशी काही शेअर करू शकत नाही. किंवा कोणती सपोज इथे एखादा प्रिंटर कनेक्टेड आहे, तर प्रिंटरला प्रिंट द्यायचं तरी मी सर्व्हर थ्रू प्रिंट देऊ शकतो. त्याच्यामुळं जर मी ज्या वेळेला काही इथून पाठवेन तेव्हा सर्व्हरला मला सर्व्हरला परमिशन द्यावी लागते आणि सर्व्हरनं जर ते ऍक्सेप्ट केलं तरच मी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो. पीअर टू पीअरला तसं नाहीये. पीअर टू पीअरला तुम्हाला कोणाच्या परमिशनची गरज लागत नाही. तुम्ही एकमेकांना डायरेक्टली कनेक्ट होऊ शकताय. आलं लक्षात? सो हा झाला क्लायंट अँड सर्व्हर आर्किटेक्चर. देन येतात डिस्ट्रीब्युशन नेटवर्क. आता या डिस्ट्रीब्युशन नेटवर्क मध्ये काय आहे बघूयात आपण. डिस्ट्रीब्युशन नेटवर्क इज अ टाइप ऑफ कॉम्प्युटर नेटवर्क दॅट इज स्प्रेड ओव्हर डिफरंट नेटवर्क. दिस प्रोव्हाइड्स अ सिंगल डाटा कम्युनिकेशन नेटवर्क विच कॅन बी मॅनेज jointly or separately by each networks. Besides shared communication within the network, a distributed network offers the distributed processing. Distributed network and processing works together to deliver specialized applications to different remote users. This means that an application may be hosted. आता याचं जर एक एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं डिस्ट्रीब्युटर सिस्टमचं, तर याला आपण म्हणू शकतो जसं की एनीडेस्क. तुम्ही कधी युज केलं का? एनएडेस सॉफ्टवेअर आहे, ऍप्लिकेशन आहे की त्याचा आयडी जर सपोज तुमच्या पीसीला काहीतरी अमेच्या पीसीला काहीतरी प्रॉब्लेम आला आणि अमेच्या पीसीवरचा प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करायचा, अमेला सॉल्व्ह करायला जमत नाहीये, मी माझ्या घरी आहे, अमे त्याच्या घरी आहे, आता मी तिथे फिजिकली प्रेझेंट न होता मग तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू शकतो. जर अमेने त्याच्या पीसीला एनएडेस सॉफ्टवेअर ऍप्लिकेशन जो ऍप्लिकेशन आहे तो जर इन्स्टॉल केला असेल तर मला त्याचा आयडी पासवर्ड त्याने किंवा मी त्याचा आयडी पासवर्ड माझ्याकडे घेतला किंवा माझा आयडी पासवर्ड त्याला दिला फोन थ्रू
आणि तुम्ही टाकला त्याच्यावरती आणि मी रिक्वेस्ट पाठवली. रिक्वेस्ट पाठवल्याच्या नंतर अमेयने जर माझी रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केली तर अमेयच्या पीसीचं पूर्ण ऍक्सेस मला मिळतो की अमेयच्या पीसीवरती जे काय चालू आहे ते मी इथे बसून हँडल करू शकतो. मग अमेयच्या इथे काही सेटिंग्स मध्ये प्रॉब्लेम असते पीसीला तो मी या ठिकाणी सो हे कळतो की डायरेक्ट डिस्ट्रीब्युट केले आम्ही. याच्यामध्ये कोणालाही मध्ये तिसरा कोणी सर्वर नव्हता कोणी नव्हता. सो मला ज्याच्याशी इंडिव्हिज्युअली मी करू शकतो, अदरवाईज मला जो ग्रुपमध्ये पाहिजे तो ग्रुपमध्ये सुद्धा करू शकतो. सो याला म्हटलं तर डिस्ट्रीब्युशन सिस्टम. डिस्ट्रीब्युशन सिस्टमला फेस टू फेस म्हणजे वन टू वन डायरेक्टली तुम्ही कनेक्ट होऊ शकताय. आलं लक्षात? देन आता नेटवर्क हार्डवेअर डिव्हायसेस. आता नेटवर्क हार्डवेअर डिव्हायसेस कोणकोणते आहेत त्याच्यामधला फर्स्ट आहे राऊटर. राऊटर म्हणजे काय? फ्रॉम द व्ह्यू पॉइंट ऑफ नेटवर्किंग राऊटर इज मोर इंटेलिजंट सेन्सिटिव्हली प्रोटोकॉल लिंकिंग स्मॉल डिव्हायसेस डिवाइस विच इज स्पेशली यूज टू लिंक सेपरेट नेटवर्क अँड प्रोव्हाइड ऍक्सेस ऑफ इंटरनेट टू द युजर्स. सिमिलरली ड्यू टू इट्स कॅपेबिलिटी ऑफ वर्किंग ऍट द लेअर 3 ऑफ OSI लेअर इट इज मोर कॉम्प्लिकेटेड दॅन एनी अदर एक्झिस्टिंग नेटवर्क डिव्हायसेस. स्पेशली राऊटर कॅन बी हार्डवेअर सॉफ्टवेअर ऑर बोथ विच कॅन कनेक्टेड टू डिफरंट नेटवर्क सच एज इंटरनेट इथरनेट टोकन रिंग और इथरनेट मॅन टू वॅन. ॲज अ रिझल्ट आर सिमिलर टू ब्रिज अँड नेटवर्किंग हब बट इट इन फॅक्ट देर इज अ इनकम्पेरेबल डिफरन्सेस बिटवीन देम अँड राऊटर आर मोर फंक्शन्स एबल. आता राऊटरमधून तुम्ही काय काय करू शकता? तुम्ही येणारं तुमचं नेटवर्क जे आहे इंटरनेटची जी मेन लाईन तुमच्याकडे येईल कोणती ती तुम्ही राऊटर थ्रू तुमच्या पीसीला जोडू शकता. किंवा राऊटर हा असा प्रकार आहे, असं एक सिस्टम आहे की राऊटर थ्रू तुम्ही आलेले इंटरनेट कनेक्ट करून पुन्हा ते इंटरनेट तुम्ही तुमच्या बाकीच्या पीसीसना कनेक्ट करू शकताय. किंवा राऊटर थ्रू तुम्ही वॅन कनेक्शन बनवू शकताय, सॉरी लॅन कनेक्शन बनवू शकताय, किंवा राऊटर थ्रू तुम्ही मॅन कनेक्शन बनवू शकताय. सो राऊटर जो आहे तो तुमच्या वॅनला मॅनमध्ये कन्वर्ट करायचं काम सुद्धा करतो. आलं लक्षात? सो हा राऊटरचा यूज असतो. इथे इंटरनेट आलेलं आहे कुठे? डायरेक्ट राऊटर मध्ये त्याची जी काही केबल आली ती डायरेक्ट राऊटरला आली. राऊटर थ्रू पुन्हा मॉडेम वन मॉडेम टू हा सुद्धा तुमचा राऊटर राऊटरला गेली आणि राऊटर थ्रू तुमची ती कम्प्युटरला गेली. आता ह्या राऊटर थ्रू तुम्ही आणखी कम्प्युटर्सना वगैरे ती वाढवू शकताय. सो म्हणजेच काय आलेला होतं, कुठून आलेले? इंटरनेट आहे म्हणजे हा वॅन होता. वॅन पहिलं कन्वर्ट कशात झालं? तर इथे सगळं मॅन मध्ये. आणि मॅन थ्रू तुम्ही मग ते लॅन करा नाहीतर कसे, सो तुम्ही पॅन करा. सो अशा पद्धतीने तुम्ही त्याचं त्याला कन्वर्ट करू शकता. आता याचे ऍडव्हान्टेज काय आहेत? वी नो राऊटर वर्क्स ऍज द थर्ड लेअर ऑफ OSI मॉडेल. राऊटर थर्ड लेअरचं काम करतो म्हणजे तुमचा पीसी आणि तुमचं नेटवर्क याच्या मधला थर्ड पर्सन कोण आहे? राऊटर. मॉडेल इज बेसिकली यूज फॉर कम्युनिकेशन विच इन्क्लूड द इंटरनेट. इंटरनेट थ्रू कम्युनिकेशन शी तुम्हाला कनेक्ट करायचं काम करतो राऊटर. लाईकवाईज राऊटर फर्न द शॉर्टेस्ट अँड द इझिएस्ट पाथ ऑफ ट्रान्सफर द डाटा इन्फॉर्मेशन बिटवीन द डिफरंट सेंडिंग अँड रिसिव्हिंग कम्प्युटर्स विदाऊट एनी डिस्टर्बन्स. ड्युरिंग द ऍड्रेसिंग ऑफ द राऊटर्स युजेस द IP ऍड्रेसिंग ऑफ ऍक्सेसिंग अँड ऑल्सो फॉर फॉरवर्डिंग द डाटा इन द वन हँड. On the other hand, router manage or provide the alternative solution for the broadcast problems as the break the network into many broadcast domain. Similarly, without using MAC address, it implement quality of service using traffic shaping, protecting traffic by using encryption and filtering the traffic by access control list. लॅन थ्रू काय होतं की तुमचा एक्झॅक्ट सपोज या लॅनला आता प्रॉब्लेम आला तर तुम्ही जर राऊटरने कनेक्टेड असाल तर तुमच्या ते लक्षात येतं की नेमका प्रॉब्लेम कुठे आहे की तुमच्या इंटरनेटमध्ये. कारण तुम्हाला इथे लाईट्स असतात माहिती आहे राऊटरला. सो राऊटरची लाईट्स वरून तुम्हाला कळतं की नेमका प्रॉब्लेम कुठे आहे. मेन इंटरनेटमध्ये प्रॉब्लेम आहे, तुमच्या लॅनमध्ये प्रॉब्लेम आहे की तुमच्या राऊटरचा प्रॉब्लेम आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट ते फाइंड आउट करता येतं. देन त्याच्यानंतर असं म्हटलेलं आहे की राऊटर थ्रू तुम्ही नेटवर्क जे आहे ते कंट्रोल करू शकता. सपोज तुम्हाला एकाच पीसीला जर तुम्हाला ऍक्सेस द्यायचं तर राऊटर थ्रू तुम्ही एकाच पीसीला देऊ शकताय. तुम्हाला राऊटर थ्रू दोन पीसींना ऍक्सेस द्यायचं तुम्ही दोन पीसींना. सो नेटवर्कचा कंट्रोल ठेवायचं काम कोण करतं? राऊटर करतं. त्याचा ट्रॅफिक जे आहे ते कंट्रोल ठेवायचं काम कोण करतं? राऊटर करतं. सो हा राऊटरचे ऍडव्हान्टेज आहेत. अँड डिसऍडव्हान्टेज काय आहेत? लिव्हिंग द ऍडव्हान्टेज ऑफ द राऊटर्स देअर वी कॅन फाइंड सम disadvantages also.
टिपिकली इन केस ऑफ परफॉर्मन्स स्पीड सिस्टम कॉस्ट अँड वर्किंग प्रोटोकॉल. इन केस ऑफ स्टॅटिक रुटीन द युजर्स ऑफ नेटवर्क ऍडमिनिस्ट्रेटर्स मस्ट अपडेट द राउटिंग टेबल मॅन्युअली, बट धिस इज ऑटोमॅटिकली अपडेट ड्युरिंग द डाटा ट्रान्सफर प्रोसेस बिटवीन डिफरंट कम्प्युटर्स इन डायनॅमिक रुरल राउटिंग. सिमिलरली ॲज अ कम्पेअर टू द प्राइस ऑफ द router is more expensive than other networking devices. Basically, the performance speed is quite slow than that of bridge because of its complex calculation in network layer. Finally, it's work with some specific protocol like TCP, IP, DEC net, OSI, XNS, IPX, SPX, etc. The router-चे जसे फायदे आहेत तसे काही डिसएडव्हान्टेजेस सुद्धा आहेत. मग डिसएडव्हान्टेज काय आहेत तर बाकीच्या नेटवर्क डिव्हायसेस जे आहेत त्याच्या तुलनेत राऊटर जे आहे ते जास्त एक्सपेन्सिव्ह पडतं. दुसरी गोष्ट, राऊटर थ्रू ज्या वेळेला तुम्ही ब्रिज बनवताय थोडक्यात वेगवेगळ्या कम्प्युटर्सला ज्यावेळेला नेटवर्क देताय तेव्हा तुमचं आलेलं जे नेटवर्क असतं ते कॅल्क्युलेट होऊन तुमचं डिवाइड केलं जातो. तो जो डाटा आहे किंवा जो स्पीड आहे तो डिवाइड केला जातो. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की राऊटर थ्रू ज्या जर तुम्ही त्याला डिवाइड केलं त्याला ब्रिजमध्ये कनेक्ट कन्वर्ट केलं तर तुमचा स्पीड कमी होण्याचे चान्सेस असतात. सो हे त्याचे जे आहेत डिसएडव्हान्टेजेस आहेत. आता फंक्शन, सम ऑफ द फंक्शन ऑफ राउटर्स इज लिस्टेड बिलो. राउटरचे फंक्शन काय ते दिले आहेत. रिमूव्हल ऑफ करप्ट पॅकेट ऑर डाटा. करप्ट डाटा जो आहे तो रिमूव्ह करून टाकतो. देन इंटरकनेक्शन बिटवीन डिफरंट नेटवर्क आर्किटेक्चर फिजिकल मीडिया ETC. सो तुम्हाला वेगवेगळ्या नेटवर्क आर्किटेक्चरशी कनेक्ट करता येतं राउटर थ्रू. देन प्रोव्हाइड अ सुटेबल पाथ फॉर पॅकेट ट्रान्सफर. त्याच्यानंतर तुम्हाला एखादी हे ट्रान्सफर करायचं जसं मी म्हटलं की एका पीसीवरून दुसऱ्या पीसीवर दुसऱ्या पीसीवर. सो ते ट्रान्सफर करणं जे आहे ते राऊटरमुळे पॉसिबल होतं. म्हणजे प्रोव्हाइड सुटेबल पाथ फॉर पॅकेट ट्रान्सफर. देन परफॉर्म्स कॉम्प्लेक्स मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन. आणि इथे मग जे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन आहेत ते परफॉर्म करतं. म्हणजे कोणते, जसं मी सांगितलं तुम्हाला की तुम्ही जेवढे पीसी जे आहे त्याला कनेक्ट कराल तेवढं तुमचं नेटवर्क डिवाइड केलं जातं. मग सेम डाटामध्ये डिवाइड करण्याचं काम करतं, कॅल्क्युलेट करून राउटर करतं. देन कन्क्लुजन काय काढलं त्याच्यातून, अपार्ट फ्रॉम द ऍडव्हान्टेज अँड डिसऍडव्हान्टेज ऑफ द राउटर वी केम टू द कन्क्लुजन दॅट इट इज एबल टू रिड्यूस द ट्रॅफिक इन द नेटवर्क बाय अवॉइडिंग करप्ट डाटा अँड ट्रान्सफरिंग डाटा टू द डेस्टिनेशन थ्रू द सुटेबल पाथ. तर सुटेबल पाथ आणि डेस्टिनेशन मधला जो काही ट्रॅफिक आहे ते अवॉइड करायचं आणि जो करप्ट डाटा आहे तो रिमूव्ह करायचं काम कोण करतं, राउटर करतं. सो हे त्यांनी कन्क्लुजन काढलंय. आता नेक्स्ट आहे गेटवे, ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया.